Good morning, friends. This is the lecture of Science Part 2 and second lesson Life Processes in Living Organism. In previous video, we learned the various process needs energy. In this video, we learn how the energy is produced. Living organisms and energy production. तुम्ही आता डायग्राम पाहत असाल ही रेस्पिरेटरी सिस्टीमची डायग्राम आहे. यामध्ये कोणते ऑर्गन्स लागतात? नोज, माउथ, लार्नॅक्स, ट्रॅकिया, ब्रॉन्ची, लंग्स, डायफ्रॅम अँड अल्व्होलियस हे त्याचे मेन पार्ट्स आहेत. तर इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम रेस्पिरेशन ऑकर्स ॲट टू लेवल्स ॲज बॉडी लेवल अँड सेल्युलर लेवल. दोन प्रकारे रेस्पिरेशन होतं आपल्यामध्ये, एक बॉडी लेवलला आणि सेकंड सेल्युलर लेवलला. ऑक्सिजन अँड कार्बन डायऑक्साइड आर एक्सचेंज बिटवीन बॉडी अँड सराउंडिंग इन केस ऑफ रेस्पिरेशन ऑकरिंग ॲट बॉडी लेवल. जेव्हा बॉडी लेवलला रेस्पिरेशन होत असतं तेव्हा ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साइड हे एक्सचेंज होत असतात. इनहेल अँड एक्सलेशन प्रोसिजर तिथे होत असते. आपण ऑक्सिजन इनहेल करतो आणि कार्बन डायऑक्साइड एक्सेल करतो. हे बॉडी लेवलला होतं. इन केस ऑफ रेस्पिरेशन ॲट सेल्युलर लेवल, तर सेल्युलर लेवलला होत असताना फूड स्टफ्स आर ऑक्सिडाइज आयदर विथ और विदाउट हेल्प ऑफ ऑक्सिजन. फूड स्टफ जे आहे म्हणजे जे आपण जे खाल्लेलं अन्न आहे ते ऑक्सिडाइज होतं कम्प्लीट. ते एकतर ऑक्सिजनच्या मदतीने होतं किंवा ऑक्सिजनच्या मदतीशिवाय. हाऊ मेनी ॲटम्स ऑफ कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आर रिस्पेक्टिव्हली प्रेझेंट इन अ मॉलिक्यूल ऑफ ग्लुकोज. तर ग्लुकोज मध्ये किती कार्बन डायऑक्साइड, हायड्रोजन आणि ऑक्सिजन आहेत? तर मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ ग्लुकोज आर C6H1206. म्हणजे वन मॉलिक्यूल मध्ये कार्बन ॲटम 6 असतात, हायड्रोजन ॲटम 12 असतात, ऑक्सिजन ॲटम 6 असतात. Which types of chemical bonds are present between all these atoms? तर यामध्ये कोणता बॉन्ड असतो? तर यामध्ये कोणता बॉन्ड असतो? कोव्हॅलेंट. तुम्ही आयनिक बॉन्ड आणि कोव्हॅलेंट बॉन्ड तुम्हाला माहिती आहे. आयनिक बॉन्ड मध्ये इलेक्ट्रॉनची ट्रान्सफरेशन होते, तर कोव्हॅलेंट बॉन्ड मध्ये काय होतं? इलेक्ट्रॉन शेअर केले जातात. म्हणजे कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन मध्ये इलेक्ट्रॉन शेअर होतात. In terms of chemistry, what happen actually when a molecule is oxidized? जेव्हा मॉलिक्यूल ऑक्सिडाइज होतं तेव्हा नक्की काय प्रोसेस होते? तर इट गेन्स ऑक्सिजन ॲटम्स. ऑक्सिजन ॲटम जे आहेत ते गेन होतात म्हणजे घेतले जातात. लुजेस इलेक्ट्रॉन्स, आणि जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते लूज होतात म्हणजे ते निगेटिव्ह चार्ज रिमूव्ह होतो आणि पॉझिटिव्ह चार्ज तिथे येतो. आता एनर्जी प्रोडक्शन, एनर्जी नक्की कशी प्रोड्यूस होते ते आपण पाहूयात. आता मेन जो आहे कार्बोहायड्रेट हा मेन सोर्स आहे एनर्जी प्रोडक्शनचा. कार्बोहायड्रेट्स ऑफ द फूड that we consume every day are mainly utilized for production of energy required for daily needs. आपल्या जे डेली नीड्स आहेत त्याच्यासाठी आपल्याला एनर्जी लागते आणि ही एनर्जी सर्वात जास्त कशापासून मिळते? कार्बोहायड्रेट पासून मिळते. दिस एनर्जी इज ऑब्टेन इन द फॉर्म ऑफ ATP. ATPच्या स्वरूपामध्ये आपल्याला ही एनर्जी मिळत असते. फॉर दिस पर्पज ग्लुकोज, अ टाइप ऑफ कार्बोहायड्रेट्स, इज ऑक्सिडाइज्ड स्टेप बाय स्टेप इन these cells. This is called as the cellular respiration. आता यामध्ये कार्बोहायड्रेट जे आहे ते ग्लुकोज, फ्रुक्टोज, सुक्रोज हे 3 टाईपचे असतात. त्यामध्ये जो ग्लुकोज आहे त्या ग्लुकोजचं इथे कम्प्लीट ऑक्सिडायझेशन होतं आणि ते सेलमध्ये होतं. त्यालाच आपण सेल्युलर रेस्पिरेशन असं बोलतो. Cellular respiration occurs among the living organism by two methods. हे दोन मेथडने होतं. फर्स्ट मेथड aerobic respiration म्हणजे ज्यामध्ये ऑक्सिजन इन्व्हॉल्व असतो विथ द हेल्प ऑफ ऑक्सिजन, अँड सेकंड इज anaerobic respiration ज्यामध्ये ऑक्सिजन इन्व्हॉल्व नसतो. आता aerobic respiration, in aerobic respiration glucose is oxidized in 3 steps. ग्लुकोजचं कम्प्लीट ऑक्सिडायझेशन होतं 3 स्टेप्स मध्ये. फर्स्ट स्टेप ग्लायकोलिसिस, सेकंड Tricarboxylic acid cycle, and third electron transfer chain reaction. Now first step आपण पाहूयात glycolysis. The process of glycolysis occurs in cytoplasm. आता ही जी प्रोसेस आहे ही सायटोप्लाझम होते. सायटोप्लाझम मध्ये सेल मध्ये, म्हणजे सायटोप्लाझम हे काय आहे तर एक जेल लाईक सेमी फ्लुइड स्ट्रक्चर आहे ज्यामध्ये सगळे ऑर्गन्स, सेलचे सगळे ऑर्गन्स प्रेझेंट असतात. यामध्ये पहिल्यांदा ग्लायकोलिसिस प्रोसेस सुरू होते.
A molecule of glucose is oxidized step by step in this process and two molecules of each, that is pyruvic acid, ATP, NADH twice and water are formed. तर यामध्ये काय होतं, तर मॉलिक्यूल ऑफ ग्लुकोज, जे ग्लुकोजचे जे मॉलिक्युल्स आहेत ते काय होतं, स्टेप बाय स्टेप कम्प्लीट ऑक्सिडायझेशन व्हायला सुरुवात होते आणि ते सुरुवात झाल्यानंतर पायरुविक ऍसिडचे दोन मॉलिक्युल्स तयार होतात, ATP चे दोन मॉलिक्युल्स तयार होतात, NADH चे दोन आणि वॉटरचे दोन मॉलिक्युल्स फॉर्म होतात. Molecules of pyruvic acid formed in this process are converted into molecules of acetyl-Coenzyme-A. Two molecules of NADH twice and two molecules of CO2 are released during this process. आता pyruvic acid जे तयार झालेलं आहे ते पुन्हा कन्वर्ट होतं molecules of acetyl-Coenzyme A. acetyl-Coenzyme A यामध्ये ते कन्वर्ट होतं आणि पुन्हा दोन मॉलिक्यूल NADH twice चे आणि दोन मॉलिक्यूल CO2 कार्बन डायऑक्साइडचे रिलीज होत राहतात. ग्लुकोज, फर्स्ट ग्लुकोज जे आहे ते सायटोप्लाझम मध्ये त्याचं ऑक्सिडायझेशन सुरू होतं आणि यामध्ये दोन पायरुविक ऍसिडचे मॉलिक्युल्स तयार होतात, दोन ATP मॉलिक्युल्स मिळतात, दोन NADH ट्वाइस मॉलिक्युल्स मिळतात आणि दोन वॉटर मॉलिक्युल्स होतात. नेक्स्ट स्टेप काय होते, दोन जे पायरुविक ऍसिड्स आहेत त्या पायरुविक ऍसिडचं ऍसिटिल कोएन्झाइम A मध्ये कन्व्हर्जन होतं आणि मग नंतर ऍसिटिल कोएन्झाइम A हे जे आहे ते दोन मॉलिक्युल्स NADH ट्वाइस आणि दोन मॉलिक्युल्स CO2 कार्बन डायऑक्साइड यांच्यासोबत रिलीज होतं. The second step आपली Tricarboxylic acid. Both molecules of acetyl-CoA means acetyl-CoA enter the mitochondria. आता सायटोप्लाझम मधून ते कुठे आले, मायटोकॉन्ड्रिया सेल्सच्या पॉवर हाऊस मध्ये आले. Cyclic chain reaction called as a tricarboxylic acid cycle is operated on it in the mitochondria. आता इथे काय होतं तयार नक्की, तर ट्रायकार्बोझायलिक, ट्राय मीन्स तीन कार्बनची एक सायक्लिक चेन क्रिएट होते आणि हे ऑपरेट होते मायटोकॉन्ड्रिया मध्ये आणि इथे रिएक्शन चेन रिएक्शन सुरू होते. ऍसिटिल पार्ट ऑफ ऍसिटिल CoA, आता ऍसिटिल हा एक पार्ट आहे ऍसिटिल CoA मधला, is completely oxidized through this cyclical process and molecules of carbon dioxide, water, NADH twice, FADH twice are derived. यामध्ये काय होतं, तर ऍसिटिल CoA हा कम्प्लीट ऑक्सिडाइज होतो. CO2 मीन्स कार्बन डायऑक्साइड, H2O पाणी, NADH twice, FADH twice हे काय होतात आपल्याला मिळतात. बघा आता ऍसिटिल CoA यापासून कार्बन डायऑक्साइड, H2O, NADH twice, FADH twice डिराइव्ह होतात. तर आता थर्ड प्रोसेस, थर्ड काय आहे, इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिएक्शन. Molecules of NADH twice and FADH twice form during all above the process participate in electron transfer chain reaction. आता या प्रोसेस मध्ये NADH twice, FADH twice तयार होतात आणि हे कशात पार्टिसिपेट करत असतात, इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन मध्ये पार्टिसिपेट करतात आणि त्यामुळे काय होतं, ड्यू टू दिस 3 molecules of ATP are obtained from each NADH twice. 2 molecules of ATP from each FADH twice molecule. तर 3 मॉलिक्युल जे आहे ATP चे ते फॉर्म होतात NADH twice मध्ये आणि 2 मॉलिक्युल जे फॉर्म होतात ते FADH twice पासून. आता बिसाइड्स ATP म्हणजे ATP सोडून अजून कोण तयार होतं, वॉटर मॉलिक्युल्स आर ऑल्सो फॉर्म इन दिस रिएक्शन. यामध्ये वॉटर मॉलिक्युल्स सुद्धा तयार होतात. इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिएक्शन इज ऑपरेटेड इन मायटोकॉन्ड्रिया. ही जी चेन आहे, रिएक्शन आहे, ही रिएक्शन कुठे होते, फक्त मायटोकॉन्ड्रिया मध्ये होते. NADH twice पासून आपल्याला 3 मॉलिक्युल्स ऑफ ATP मिळतात, FADH पासून आपल्याला 2 मॉलिक्युल्स मिळतात. Thus, a molecule of glucose is completely oxidized in aerobic respiration. Completely oxidization होतं. And molecules of carbon dioxide and H2O पाणी are produced along with energy. एनर्जी सोबत कार्बन डायऑक्साइड आणि पाणी हे दोन्ही आपल्याला मिळतात. या प्रकारे आपलं ग्लायकोलिसिस ही प्रोसेस, ग्लायकोलिसिस, इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन हे प्रोसेस कंप्लीट होतात. कंप्लीट रेस्पिरेशन होतं. आता NADH twice निकोटानामाइन ॲडेनाइन डायन्यूक्लियोटाइड, FADH twice
flavin adenine dinucleotide ATP. Adenized triphosphate is energy-rich molecule and energy is stored in the bonds by which phosphate groups are attached to each other. These molecules are stored in the cells as per need. ATP म्हणजे काय तर हा एनर्जी रिच मॉलिक्यूल आहे. Adenized triphosphate. ट्राय मीन्स 3. आता यामध्ये फॉस्फेटचे ग्रुप्स आहेत. 3 फॉस्फेट्स एकत्र येतात आणि ग्रुप तयार होतो आणि जशी गरज असेल तशी आपल्याला त्याच्यापासून एनर्जी मिळवता येते. केमिकली ATP is a triphosphate molecule formed from the adenized ribonucleoside. It contains a nitrogenous compound adenine, pentose, sugar ribose and 3 phosphate groups. आता यामध्ये adenine, pentose, sugar, ribose and 3 phosphate groups असतात. As per the need, energy is derived by breaking the phosphate bond of ATP. फॉस्फेटचे जे तिघांचा जो बॉन्ड आहे तो बॉन्ड ब्रेक होतो. एक फॉस्फेट वेगळा होतो आणि एनर्जी आपल्याला रिलीज होते आणि एनर्जी रिलीज झालेली एनर्जी आपण एनर्जी ATP च्या फॉर्म मध्ये मिळवतो. हेन्स ATP इज कॉल्ड ॲज अ एनर्जी करन्सी ऑफ द सेल. म्हणून ATP ला काय बोलतात? एनर्जी करन्सी ऑफ द सेल. If there is insufficient amount of carbohydrates in body due to exceptional conditions like fasting, hunger, then lipids and proteins are used for the energy production. जर आपल्या बॉडीमध्ये कार्बोहायड्रेटची कमतरता इन्सफिशियंटनेस असेल तर काय होतं तर मग किंवा फास्टिंग हंगर केल्यामुळे आपल्याला कार्बोहायड्रेट्स जर कमतरता जाणवत असेल तर लिपिड्स आणि प्रोटीन्सचा यूज केलं जातं एनर्जी प्रोडक्शनसाठी. In case of lipids, they are converted into fatty acids. जे लिपिड्स आहेत ते कशामध्ये कन्वर्ट होतात? फॅटी ऍसिड्स मध्ये. आणि प्रोटीन जे आहेत ते अमिनो ऍसिड्स मध्ये कन्वर्ट होतात. Fatty acids and amino acids are converted into acetyl-CoA and energy is obtained through the complete oxidation of acetyl-CoA by the process of Krebs cycle in mitochondria. Fatty acids, amino acids मध्ये फॅटी ऍसिड्स आणि अमिनो ऍसिड्स हे कन्वर्ट होतात आणि कम्प्लीट ऑक्सिडेशन होतं. हे कर्ब प्रोसेसने होतं, कर्ब सायकलने होतं मायटोकॉन्ड्रियामध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कर्ब सायकल आणि अदर पार्ट पाहणार आहोत.